आमच्यासोबत मालवणी ते आतमध्ये तेलात नाचायला पाहिजे गुलाबजाम. हो. आजचा तुम्ही काढा पिलात ना तर तुम्हाला 1 नंबर. बघूया चॅलेंज नाही देतो. बघूया काय पिऊ शकता. जास्त गरम आहे थोडासा. काय करते गो असं नको करू. आंघोळ करू होतोय. ओय दीर झोप येतं तुका काय जे मला हे थंड करायला ठेवा. आता हे टाकल्याने काय होणार? हे टाकल्यानं ना आपल्या केकला ना मिरर ग्लेस इफेक्ट असतो ना. चेहरा दिसेल आपला. हो दिसेल. काढ. काय बोलू 2 तास झाले ना फ्रीज मध्ये ठेवल्यावर. आणि फ्रीजर मध्ये पण जागा नसेल तर मग डोक्यावर ठेवा लागेल. आपल्या घरी जर बर्थडे असेल तर गीताला बोलवलं तर फायदा आहे बोललो. फायदा आहे हो. हा नमस्ते. नमस्ते, माझं नाव गीता आहे. आज आपण काला जांभून केक बनवणार आहे. पहिले आपण कुकरला प्रीहीट करायला ठेवणार आहे 10 मिनिटं. कुकर मध्ये आपण काय ठेवलंय ना? कुकरमध्ये आपण रिंग ठेवली आहे. हम्म. त्याला सपोर्ट व्हॅनिला प्रीमिक्स टाकणार आहे 1.5 कप. 1 कप. आता हे व्हॅनिला प्रीमिक्स आपल्याला कुठे मिळेल? हे व्हॅनिला प्रीमिक्स आपल्याला केकच्या शॉपमध्ये वगैरे मिळतं, अवेलेबल असतं. तिथे तुम्ही कोणाला पण सांगितलं आम्हाला केक व्हॅनिला प्रीमिक्स पाहिजे मग ते भेटतं. त्यात आपण 1 कप टाकून त्याचं अर्धा कप पाणी टाकणार आहे आणि याचा अर्धा कप पाणी. म्हणजे पावणा कप घेतला का? अर्धा कप पाणी त्याला मिक्स करणार. आपण यात 1/4 टीस्पून बेकिंग सोडा टाकणार आहे आणि 1/2 टीस्पून हाफ आहे ना? हाफ टीस्पून आहे का? हो बेकिंग पावडर. आणि आपण आता व्हॅनिला एसेन्स ना एसेन्स टाकणार आहे. किती? 1 झाकण. मिक्स करून घेऊया. त्यात आपण ऑइल टाकणार आहे 30 ml. परत 15 ml. म्हणजे टोटल 45 ml टाकलं आपण. 45 ml आपण यात ऑइल टाकणार. तुमचं गाव कोणतं? आमचं गाव सावंतवाडी. सावंतवाडी. मग तुम्ही तर मालवणी कोकणी बोलत असाल ना? हो आम्ही घरी कोकणी बोलतो. आपण याला आता ऑइल लावणार आहे. हा बटर पेपर घेतलाय आम्ही कापून घेतलाय गोल आणि याला हे केलं ऑइल ग्रीसिंग करते. बेटर रेडी आहे. मी केक टिन मध्ये टाकते. आता बेटर टाकून घेतलं आपण. आता आपण टॅप करूया. आणि हे आपण आता खोलूया. आता हे आपल्याला किती वेळ ठेवायचं? हा आता आपल्याला 25 मिनिटं ठेवायचं आहे कमी गॅसवर. स्लो गॅसवर 25 मिनिट्स. हा आता आपण काला जांभून बनवणार आहे. काला जांभूनला लागणार आहे साखर आहे 1.5 कप साखर. त्यात आपण 1.5 कप पाणी टाकणार आहे. 1.5 कप साखर 1.5 कप पाणी. 1 कप पाणी. आता आपण जांभूनचं रेडी करूया. तोपर्यंत पाक रेडी होणार. आपण 1 कप मिल्क पावडर घेतली आहे नेसलेची. त्यात 2 टेबलस्पून मैदा घेतला आणि 1/4 कप मिल्क. आपण वेलची पावडर टाकतो. वेलची पावडर टाकली ना आपण. आणि मिल्क किती टाकलं आपण? 1/4 कप आणि 1/2 टीस्पून बेकिंग पावडर. त्याला हळूहळू मिक्स करायचं. सगळं मिक्स करून घेऊया. या आता थोडा मिक्स करून घालताय. आता आपण गुलाबजामुन बनवतो आहे ना मालवणी टाईपची थोडीशी गुलाबजामुन मिक्स टाईप. आणि आता तूप घालताय 1 चमचा. 1 चमचा तूप झालं आपल्या त्याच्यात. 1 चमचा आपण त्यात तूप टाकतोय. दूध ॲड करते बाकीचं वगैरे दूध आहे. म्हणजे आपण हा पूर्ण दूध वापरला ना? हो 1/4 चमचो येवो बरोच व्यवस्थित तेका चमच्यान घालून पाक बनवलो. आणि इलायची पावडर टाकूया अर्धा चमचो. व्यवस्थित पाक बनवून त्याचे धागे तयार करतेला आपले पाक तयार आहे. पाकसाठी थोडा वेळ साखर आता विरघळू दे मग नंतर आपण आपलं पाक रेडी होतो. ठीक आहे आपलं इथे बेटर रेडी झालं. त्यात मी वेलची घेते आणि यातलं थोडंसं बेटर घेऊन
यात टाकते वेलची पावडर मध्ये वेलची पावडरमध्ये. आपल्याला इलायची गुलाबजाम बनवायचं ना, हम्म. त्यासाठी हे त्यात टाकते. त्यात आपण ग्रीन कलर टाकणार आहे. आता हे सर्व ग्रीन कलर आपल्याला कुठे अवेलेबल होईल? केक शॉप. केक शॉप मध्ये किती टाकले आपण हे? 2-3 ड्रॉप. केकच्या शॉपमध्ये पण आपण होलसेलच्या दुकानात जर गेलो ना तर आपल्याला जरा कमी रेंजमध्ये मिळेल हे सर्व सामान केकच्यासाठी लागेल. सगळं मिक्स करून घेऊया ग्रीन कलरमध्ये. थोड्याची पोळी करणार. यात स्टफिंगला ग्रीन टाकणार. चला आता मी तुम्हाला एक क्वेश्चन करतो. तुम्हाला जेवणामध्ये इंटरेस्ट कसा आला? जेवणामध्ये इंटरेस्ट मी खूप त्यावेळेस लहान होते. माझे बाबा होते आणि माझी आई मामाकडे गेलेली आणि तेव्हा माझी बहीण होती एक. माझी बहीण आणि मी आम्ही दोघं घरी होतो आणि बाबा सर्व्हिस करून आलेले माझे. आणि सर्व्हिस करून आले ते आले घरी आणि मला सांगतात की चला आता जेवण बनवा घरी. आई नाही तर कोण जेवण बनवणार? हम्म. तर आम्ही म्हटलं पप्पा आम्हाला जेवण तर येत नाही, आम्ही कसं बनवायचं जेव? पप्पाने सांगितलं मी तुमका शिकवते, तुम्ही बनाया जेव. तर आई म्हटलं आमका तेला नाही कसा बनायचा सांगा आमका. तर पप्पांनी तेव्हा आमका सांबाराची फोडणी कशी घालतात ना ती शिकलेली. सगळ्यात पहिली रेसिपी माझ्या पप्पांनी शिकलेली आणि ती बरी पण जाऊ नव्हती बिलकुल. तेव्हा सांगितलेलं फोडणी घालायची, राई टाकायची, त्यात खोबरं वाटून घ्यायचं, कांदा फोडणीला लावायचा. तेव्हा आम्ही स्टार्टिंगला फोडणी घातली ना तर पहिले माझे राई खूप करपले आणि त्यातलं मी खोबरं टाकलं, मसाला टाकला आणि झाली आमटी तयार. आणि मग पप्पांना जेव्हा जेवण दिलं तर पप्पांनी खाल्लं. मला ते अजब वाटलं, पप्पांनी ते जेवण खाल्लं. आणि त्याच्यानंतर मग मी खाल्लं तेव्हा मी तोंडात घेतलं, म्हटलं अरे पप्पांनी कसं खाल्लं ही आमटी. नंतर पप्पांना ती जी आमटी खाली मला बघून खूप वाईट वाटलं की माझ्या पप्पांनी हे जेवण खाल्लं माझ्या हातचं. त्यानंतर मला इंटरेस्ट आला जेवणाचा की आयुष्यात काही नाही केलं तरी चालेल पण जेवण शिकायला पाहिजे. बस पाकात लिंबाचा रस टाकणार आहे कारण की साखरेचा पाक घट्ट नको व्हायला. 2 चमचे आणि गॅस ऑफ करणार, बंद करून टाकणार गॅस. आवडीचे कोणते रेसिपीज? या आवडीचे बटर पनीर, बटर नान, बिर्याणी, बिर्याणी, व्हेज कोल्हापुरी. मी तर ऑफिसला रोज डबे घेऊन जायची. सगळेजण डबे. आज डबा काढला तू, बाकी काय नाही विचारत, पहिले डबा. तुला डबा पाहिजे आम्हाला, तू ना आली तरी चालेल. आज स्पेशल काय आहे? आज स्पेशल काय? चला आपण आता गुलाबजाम तळून घेणार आहोत. पण हे तळू आहे, करपोचो नाही आहे आपल्या. व्यवस्थित ते काय तळून पाकामध्ये टाकूया आपण. एक टाकून बघते पहिले, तेल गरम आहे का. ही तुमची स्टाईल आहे का नवीन? हो ही माझी स्टाईल. आपला काला जामून रेडी आहे. इकडे काला जामून रेडी आणि तिकडे 25 मिनिटं झालेली आहेत आपली. केकसाठी आपला केक पण रेडी. पाकात टाकायचं तळ्यावर. आपल्याला इकडे एकच फ्राय करून घ्यायचे आहेत का? नाही मी टाकते. मी स्टार्टिंगला बघत होती गरम झाला का नाही. इकडे फ्लेम हाय आहेत आपले. हे घडी मिक्स करूया ना घेता व्यवस्थित. आता घरी जेवण बनवायचं तर कोण बनवतं? घरी तर तसं आईच बनवते. हिचा मूड केव्हा होतो जेव्हा घरी पाहुणे येतात, मग तिची तारीफ करतात, मग तिचा मूड तयार होतो, मग तेव्हा ती बनवायला घेते. अच्छा म्हणजे पाहुणे आल्यावरच स्पेशल जेवण. अच्छा हा. नाहीतर रोज माझ्या हातचं मलाच खाऊन कंटाळा येतो. बरोबर. मग पाहुणे आल्यावर तिला कमेंट्स करतात. रोज बनवलं तर आईला कंटाळा ना, आई आळस करणार मग. म्हणून मग आईला रोज बनवायला जातो. पाहुणे आल्या का गीता बनवायला. ते अशा टाइप मध्ये जर भाजले ना तर ते चांगल्या प्रकारे भाजतात गुलाबजाम. नाहीतर मग ते एकाच साईडला भाजतात, पूर्ण भाजत नाही. कलर नाही. ते आतमध्ये तेलात नाचायला पाहिजे गुलाबजाम. हो अशा प्रकारे नाचले तर मग चांगला रंग होता. तुमची दीदी नाचवते मस्त बघा. गुलाबजामला चांगली नाचवते. डान्स
मस्त देते. ते पण खुश झाले, ते आता मला केकवर ठेवणार आहेत कोणीतरी. अरे वा. पण ते एवढे नाच होते की पाकात न पडता पण गोड झाले असतील ते आता. त्यांना सांगते कमी साखर खा, नाही तर डायबिटीस होणार. चला आपले आपल्याला झाले रेडी आहेत. केकला आता गॅस बंद करूया आपण. बंद करून थोडं ठेवायचं आहे ना. हो, कुकर जोपर्यंत गरम आहे ना तोपर्यंत ठेवूया. आता गॅस बरोबर तू 32 मिनिट्सवर ऑफ केलेला आहे. 32 minutes. बारीक गॅस होता ना. बरं हां. इथे ठेव. ठेव इथे आधी. आता याच्यानंतर काय प्रोसेस आहे आपली? त्याच्यानंतर आपल्याला सिल्वर मॅडम गेल्या बाहेर. सिल्वर करत गेली. आता आपण डेकोरेशनचं सामान रेडी करूया, जे आपण केकवर टाकणार आहे. बघ नाही, हा बघ नाही बघ. बाबू झोपली बघा, झोपली बाबू आता. मग कशी हात फिरवायला देते. आपल्याला टाइम आहे का रेसिपीला? हो मग काढा देऊ बनवून. हो चालेल. आजचा तुम्ही काढा पिलात ना हा तर तुम्हाला 1 नंबर. ठीक आहे चालेल. हा ठीक आहे चालेल. बघूया पिता काय. नाही पिलात तर पिणार आम्ही. पिणार ना. नक्की. नक्की हो. बघूया. चॅलेंज नाही देतो. बघूया बघूया. काय पिऊ शकता. एवढं गरम नाही ना जास्त. जास्त गरम. जास्त गरम आहे. थोडासा तू काय करते? अंघोळ आंघोळ करते ती. करते. आमच्यासोबत मालवणी काय करते गो? असं नको करू. आंघोळ करू होतोय. ओय दिल झोप येतो तुका काय? ओ माऊ दिल हँडशेक कर गो. माऊ दिलला डिस्टर्ब करतोय आपण. दिल झोप आली. ते म्हणतील आज नवीन पाहुणे कोण आले, ते पण मालवणी म्हणणार आहे. आता तुम्ही कांदा नाही कापणार आहे ना. दिल जाते. आज कांदा कापणार आहे काय तिला सांगा. आज कांदा कांदा कापला की तिला रडते ती. रडते ती. हा रडते. डोळ्यातून पाणी येतं तिला. पाणी येतो. आता आपण डेकोरेशनसाठी गुलाबजामुन काढतो. काला जामुन स्लाइस करायचे का आपल्याला? हो स्लाइस करते ना ते ह्याच्यात टाकूचे ना आतमध्ये. आता हे आपण काय उघडतोय? आपण आता ही स्टार व्हिपिंग क्रीम आहे. आपल्याला कुठे मिळेल? ही केकच्या शॉपमध्ये अवेलेबल असते. आता पाकिट कितीला मिळतो आपल्याला? हा पॅकेट 150 रुपयाला भेटतो. ॲक्च्युली जी प्राईस 180 आहे हे आपल्याला 150 रुपयाला भेटतो. ही आता क्रीम व्हीप करून घेऊया आपण. आता ती क्रीम कशी आहे बघ. क्रीम आता ही अशी आहे. हा याला आपण 1 वर ठेवू, हळूहळू करून बीट करून घेऊया. आता ही क्रीम थोडी आपण एक साईडला करून घेऊया. अजून रेडी नाही झाली आपली क्रीम, आता बीट करावं लागणार अजून. ठीक आहे, आता व्हिप क्रीम आपली रेडी आहे. व्हिप क्रीम रेडी कशी झाली चेक करण्यासाठी तुम्ही बघू शकता. हे उलट्या केलं पूर्ण बाउल खाली नाही पडत त्यांच्यात. आपली व्हिप क्रीम रेडी आहे. आपला केक आपला केक रेडी आहे. मी बाहेर काढून घेते. थंड झाल्यावर काढूया ना. थंड झाल्यावर काढून घ्यायचं आपल्याला. ठीक आहे, केक आपला रेडी आहे. केक निघाला आपला. उलटा करून घेते मी. त्याचे स्लाइस करायचे आपल्याला. दोन कट दिलेत ना? हो 2 कट केले. ताट ठेवायला देऊ. हो अडचण नाही होणार. 2 ठीक आहे, हा मी थर्ड पार्ट इथे ठेवते. हा आपल्याला वरती येणार पाहतो. आपण याला व्हिप क्रीम लावून घेऊया बेसला. काढू आपण.
आणि हे आपल्याला हे सुद्धा आपण केक बेस आहे केक ना? बेस आहे, हे आपल्याला केक शॉपमध्ये अवेलेबल असतं. ठीक आहे. आता मी ही थर्ड लेअर त्यावर टाकते. मधली लेअर आहे, याला आपण शुगर सिरप लावून घेणार आहोत. शुगर सिरप मी आधीच बनवलेला आहे. यात पाणी आणि थोडं साखर टाकायला त्याचा शुगर सिरप बनतो. आपण हे स्प्रे करूया. यात आपण क्रीम टाकूया. म्हणजे व्यवस्थितपणे ते पाणी शोषून हां. क्रीम कमी क्रीम. आता ही आपण क्रीम अशा प्रकारे याला केकला लावून ठेवूया. गुलाबजामचे मी स्लाइस बनवले ना ते यावरती टाकते मी. येस, सगळ्या लेअर्स. ही वरची थोडी लेअर आपण काढून घेऊया, जे एक्स्ट्रा आहे ना. जी एक्स्ट्रा आहे ती एक्स्ट्राची आहे काढून घेऊया. आणि ही लेअरवर यावर टाकणार. त्याला आपण स्प्रे करून घेऊया. यावर ठेवूया. त्याला परत आपण क्रीम घालूया. परत यात आपण गुलाबजाम. त्यात आपण आपली थर्ड लेअर आहे, त्याला पण आपण सिरप असं लावून घेऊया. आणि यावर टाकूया. आणि हा आपला बटर पेपर झाला तो आपण काढूया. पण आता थर्ड लेअर टाकली आहे, आपण याला पूर्ण आता कोटिंग करून घेणार आहोत. आपल्याला ही क्रीम अशी घेऊन अशी लावायची बघा. ते ह्या साईडला, ह्या साईडला, ह्या साईडला, ह्या साईडला. वेल करतोय केकला. चला फायनल टच आता करून घेऊया आपण. केक आपला रेडी आहे. आपण आता याला 3 तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता मला लवकर पाहिजे तर मी फ्रीजरमध्ये ठेवते 1.5 तास. ठीक आहे, फ्रीजमध्ये ठेवणार फ्रीजरमध्ये. आता आपण मिरर ग्रेस बनवणार आहोत, ज्या केकला आपल्याला डेकोरेशनला लागेल ते. तर आपण पहिले पाणी गरम करूया. एकदम थोडंसं पाणी का? हो, एकदम थोडंसं. त्यात आपण हे व्हाईट चॉकलेट टाकणार आहोत. व्हाईट चॉकलेटचे मी तुकडे करून घेते. हे पण आपलं कंपाऊंड आहे ना या हो, पॅकेटमधलं? हे व्हाईट कंपाऊंड आहे. त्यातले मी एक तुकडा घेतलेला आहे. पाणी आपलं गरम झालं, गॅस कमी करते मी. यात मी व्हाईट कंपाऊंड चॉकलेट आहे ना ते टाकते. पाणी कशाला टाकलंस? पाणी मेल्ट व्हायला, कारण की आपल्याला शेड द्यायचा आहे ना मिरर ड्रेस. कोण कोण यात फ्रेश क्रीम पण टाकतात, कोण दूध पण टाकतात. प्रत्येकाची आपापली चॉईस आहे. मी पाणी टाकते. आता आपण न्यूट्रेला जेल टाकणार आहे. हे केक शॉपमध्येच भेटतं, तर हे आपण यात टाकणार आहोत. किती टाकलं? 100 ग्रॅम आहे हे. थोडं थोडं करून टाकू आपण. आता हे टाकल्याने काय होणार? हे टाकल्यानं ना आपल्या केकला ना मिरर बेस इफेक्ट असतो ना, मिरर सारखा, शाईन सारखा. शाईन सारखा तो इफेक्ट येतो. चेहरा दिसेल आपला? हो, दिसेल. सर्व जेल टाकते मी. जे बाकीचं उरलं होतं ते पण टाकून घेते. ठीक आहे, आपलं आता हे रेडी झालं आहे. आता ह्याला आपण गॅस ऑफ करूया आणि चाळून घेणार आहोत आपण याला. आपण 2 कलर करणार आहोत, येल्लो आणि ग्रीन. आता हे थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवर आलं की त्यात आपण कलर टाकून केकवरती टाकणार आहे. आपल्याला साधं करायचं का ते? हो, एकदम नॉर्मल करायचं. केकवर टाकलं तर केक आपला वितळणार ना. आता आपण यात कलर टाकतोय. एकामध्ये मी ग्रीन कलर टाकून घेते. आता येलो कलर टाकते मी. करून घेते. आता हे आपण थंड करायला ठेवूया. थंड झाल्यानंतर हे आपण केकवरती टाकूया. जे मला हे थंड करायला ठेवा. काढ. काय बोलू? 2 तास झाली ना फ्रीज मध्ये ठेवल्यावर? दीड दीड तास तास झाले. झालेला आहे, पण केक बघूया रेडी आहे आपला. तर चला आपण याला डिझाईन करूया. हा केक आपला रेडी आहे. आता हा आपण काढून घेऊया. काढू. खालून काढायचं का हो, आपल्याला? काढू. आता हे अरे वा. उचलून मी
हळद आणि ह्या टीनवर ठेवणार आहे. ओके. एकदम मस्त निघाला ना. आता आपण याला मिरर ग्रेस करणार आहोत. तर आपण हे जे मी बनवलेलं मिरर ग्रेस ते टाकते. जे चॉकलेट व्हाईट कंपाऊंडचं बनवलं ना मिरर ग्रेस ते टाकते मी. आता समजलं काय केक आहे. असं जर वरती जेली दिसली की मी पहिला चूज करतो कधी कधी दुकानातलं. आता हे जे काय काला जांबून होते त्याला आपण सिल्वर वर्क लावून घेऊया. सिल्वर वर्क हे पण आपल्याला हे आपल्याला मिठाई जिथे बनवतात ना तिथे भेटते हे आपल्याला. हे असं येऊन डायरेक्टली याला उलटं करायचं. मध्ये व्हिप क्रीम करून घेऊया. आपल्याला जे डेकोरेशन करायचे ते ही व्हिप क्रीम आपली यात मी टाकते. आपल्याला कापावं लागणार. हे आयसिंग बॅगचं पॅकेट आहे. हे आपल्याला केक शॉपमध्ये भेटतं. तुम्हाला पाहिजे असेल 1-2 पिशवी तर ही पण आपल्याला अवेलेबल भेटते. आता माझ्याकडे हे नोझल आहे. मला जसं पाहिजे असेल तसं नोझल तुम्ही वापरू शकता. मी हे वापरते स्टार नोझल. आता हे आपण आयसिंग बॅगमध्ये टाकून घेऊया. ठीक आहे. आता ही व्हिप क्रीम आहे यात टाकूया. म्हणजे असं आपल्याला डबल पिशवी घ्यावी लागते का? डबल पिशवी नाही, कोण कोण एकच पिशवी घेते, पण मी काय घेते कारण की समजा मला दुसरी डिझाईन काढायची असेल ना तर मी ही पिशवी काढते आणि दुसरं नोझल टाकते. म्हणजे ही ट्रिक. हे इझी पडतं. बरं. त्यापेक्षा ते 2-3 हे कारण नोझल पाहिजे असेल तर पायपिंग बॅग वेस्ट नाही. तर मी याच्यावर डिझाईन काढून घेते. आता मी याला खाली डिझाईन काढून घेते. आपल्या घरी जर बर्थडे असेल तर गीताला बोलवलं तर फायदा आहे बोललो. फायदा आहे हो. हा म्हणजे आपण याला सगळीकडे छान वाटते डिझाईन ना? करून एकदम घेऊया. मस्त वाटतं. कॉम्बिनेशन मस्त वाटतं कलरचं. आता आपण गुलाबजाम लावणार आहोत. काला जांभूळ दुल्हनला सजवलंय तो असं वाटतंय. फ्लावर आहे. एक फ्लावर सोडून एक फ्लावरवर गुलाबजाम ठेवूया आपण. अरे वा वा. सिल्वर शुगर बॉल आहे. एक एक करून टाकूया आपण. चला टुडे स्पेशल रेसिपी रेडी आहे. या तुम्ही खायला. वाव. म्हणजे म्हणतात ना गिफ्ट देण्यापेक्षा जर असा पण केक भरून गिफ्ट दिलं तर माणूस किती खुश होईल. खुश होईल. एकदम छान ना?